या ठिकाणी आपण संगीत जीवनविद्येचा आस्वाद घेत आहोत। तर यामध्ये आपण थोड्या महत्त्वाच्या सूचना ऐकणार आहोत, त्यानंतर आपण पुन्हा एकदा संगीत जीवनविद्येला सुरुवात करणार आहोत। तर आजच्या या सर्व उपस्थित शाखांचं जीवनविद्या मिशन परिवारातर्फे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत। या सर्व उपस्थित शाखांच्या सर्व अध्यक्ष आणि सचिवांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन व्यासपीठाच्या उजव्या बाजूला स्थानापन्न व्हावे। त्याचप्रमाणे ज्या नामधारकांना गुरुपूजनाचा मान मिळालेला आहे त्या नामधारकांनी सुद्धा व्यासपीठाच्या उजव्या बाजूला येऊन बसायचं आहे, ही विनंती आहे। त्याचप्रमाणे ज्ञानपीठात ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची आणि वॉशरूमची व्यवस्था केलेली आहे। तर याची सर्वांनी नोंद घ्यावी। त्याचप्रमाणे भोजन व्यवस्था जी आहे ती तृप्ती उपहारगृहामध्ये सर्व नामधारकांसाठी नाश्ता आणि भोजनाची व्यवस्था केलेली आहे। तृप्ती उपहारगृहामध्ये बसण्यासाठी टेबल खुर्च्यांची व्यवस्था आहे। कृपया टेबल खुर्चीवर ज्येष्ठ नामधारकांना बसण्यासाठी सर्वांनी स्वतःहून सहकार्य करावे। कोणीही भोजनासाठी घाई न करता कार्यकर्त्यांना सहकार्य करावे। आपल्याला हवे तेवढेच अन्न आपण ताटात घ्यावे। हवे असल्यास पुन्हा तुम्ही घेऊ शकता। त्याचप्रमाणे हा प्रसाद ग्रहण करताना कोणत्याही प्रकारचा कचरा ज्ञानपीठात होणार नाही याची दक्षता सर्वांनी घ्यायची आहे। पाण्याची व्यवस्था तृप्ती उपहारगृह तसेच ज्ञानपीठ आवारात करण्यात आलेली आहे, तर याची सर्वांनी नोंद घ्यावी। धन्यवाद। तर या ठिकाणी मी संगीत टीमला विनंती करते की त्यांनी संगीत जीवनविद्येला सुरुवात करावी। विश्व प्रार्थना नित्य बोला, विश्व प्रार्थना नित्य बोला, विश्व प्रार्थना नित्य बोला, सुखी जीवनाचा मार्ग हा भला, विश्व प्रार्थना नित्य बोला, सुखी जीवनाचा मार्ग हा भला, विश्व प्रार्थना नित्य बोला, सुखी जीवनाचा मार्ग हा भला, विश्व प्रार्थना नित्य बोला, सुखी जीवनाचा मार्ग हा भला,
प्रार्थनेची महती सांगू चला, प्रार्थनेची महती सांगू चला, सुखी जीवनाचा मार्ग हा भला, विश्व प्रार्थना नित्य बोला, सुखी जीवनाचा मार्ग हा भला, विश्व प्रार्थना नित्य बोला, सुखी
आणखी जोरदार व्हायला पाहिजे. इतकं सुंदर गाणं त्यांनी गायलं. आनंद मेळाव्याच्या आजच्या पहिल्या दिवशी सहभागी झालेल्या शाखा आहेत धनकवडी, दोडामार्ग, गोरेगाव, जेजुरी, जोगेश्वरी, कोथरूड, कुर्ला बैल बाजार, मलकापूर, नालासोपारा, नवी मुंबई 1, रत्नागिरी, शिरूर, विलेपार्ले, धाराशिव, तुळजापूर केंद्र, हातगेगर केंद्र, शिरगोंडा केंद्र अशा 16 शाखा आपल्या उपकेंद्रासहित यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. हॅलो, सर्वांना विठ्ठल विठ्ठल नमस्कार. आपल्या सर्वांचे सुखनिदान सद्गुरू श्री वामनराव पै यांच्या 99व्या जयंती निमित्त जीवन विद्या मिशनने आयोजित केलेल्या आनंद मेळाव्यामध्ये सर्व नामधारकांचे, सर्व शाखांचे मी मनापासून स्वागत करते. संगीत जीवन विद्या टीम इतकी सुंदर गाणी इथं सादर करत आहे, त्यांचेही मनपूर्वक आभार. आपल्या सद्गुरूंचा जन्मदिन म्हणजे आपल्या सर्वांच्या नामधारकांच्या जीवनातील आनंदाची दिवाळी असते. लौकिक अर्थाने आपण 4च दिवसांची दिवाळी साजरी करतो, जी आपण आता साजरी देखील केली. पण सद्गुरू सांगतात तसं आनंदाचा नंदादीप आपल्या जीवनात सतत तेवत ठेवणे यालाच खरं दिवाळी असं म्हणतात. आणि हे कशाने साध्य होतं तर सद्गुरूंनी दिलेल्या ज्ञानाने आणि आचरणाने साध्य होतं. सद्गुरूंच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करत असताना आपण सगळे नामधारक क्षणोक्षणी आनंदाची अनुभूती घेत असतो. त्यामुळेच कोणी म्हटलंय ना, गुरु हा संत कोळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा. जीवनविद्येच्या रूपाने तत्वज्ञानाच्या क्षेत्रात क्रांती घडवणारे सद्गुरू श्री वामनराव पै यांचे हे जन्मशताब्दी वर्ष म्हणून 21 ऑक्टोबर 2022 ते 21 ऑक्टोबर 2023 हे वर्ष आपण जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरे करत आहोत. 21 ऑक्टोबर 1923 रोजी ऐन दिवाळी बळीप्रतिपदेच्या दिवशी सद्गुरूंनी जन्म घेतला. या समाजातील दुःखी, ज्ञानाला वंचित असणाऱ्या घटकांसाठी काहीतरी करायला हवं अशी भावना सद्गुरूंच्या मनात अगदी तरुण वयापासूनच मूळ धरून लागली होती. ह्याच करुणेतून आणि समाजासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे या जाणीवेतून सर्वात पहिल्यांदा नामसंप्रदाय मंडळ आणि नंतर जीवन विद्या मिशन असं नामाभिधान प्राप्त झालेल्या या जीवन विद्या मिशनची स्थापना झाली. सद्गुरूंनी मनात रुजवलेली करुणा आणि जग सुखी करण्याचा दिव्य संकल्प हा हृदयात ठेवून आपण सर्व नामधारक त्यांनी दिलेल्या ज्ञानमार्गावर चालत आहोत. आणि मला खात्री आहे की आपण आता सर्वजण सरसावलो आहोत सद्गुरूंचं हे जन्मशताब्दी वर्ष साजरं करण्यासाठी आणि उत्स्फूर्तपणे आणि उत्तम रीतीने कार्य करण्यासाठी. या जन्मशताब्दी वर्षासाठी नवीन लोगोचं आवरण करण्यात आलेलं आहे. तसंच येणाऱ्या वर्षात प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची या घोषवाक्याचा आपण सर्वांनी प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक उपक्रमात सहभाग करायचा आहे आणि हे वाक्य प्रत्येकाच्या मनावर बिंबवायचे आहे. सद्गुरूंनी नेहमीच राष्ट्रहिताला, विश्व कल्याणाला प्राधान्य दिलेलं आहे. त्यामुळे आपणही आपली प्रत्येक कृती ही राष्ट्रहिताची, विश्वशांतीची अशीच ठेवूयात आणि या कार्यात एकमताने, एकदिलाने, एकत्वाने सहभागी होऊयात. जीवन विद्या मिशनचं ज्ञान तळागाळात पोहोचवण्यासाठी देशविदेशात, ग्रामीण भागात, शहरी भागात सर्व ठिकाणी पोहोचवण्यासाठी जीवन विद्या मिशन हे अनेक अभियान राबवत असतं. त्यातील काही अभियानांची आपण थोडक्यात माहिती घेऊ. या पहिलं अभियान विद्यार्थी मार्गदर्शन अभियान. या अभियानाअंतर्गत महाराष्ट्रातील ग्रामीण शाळांमध्ये विद्यार्थ्यांना जीवनविद्येच्या ज्ञानाचे मार्गदर्शन दिले जाते. मी टेक्निकल टीमला विनंती करते की त्यांनी विद्यार्थी मार्गदर्शन अभियानाची एव्ही प्ले करावी.
पर्यावरण हाच नारायण या सद्गुरूंच्या सिद्धांताला अनुसरून जीवन विद्या मिशनने पर्यावरण, ग्रामस्वच्छता अभियान, वृक्षारोपण, स्वच्छता अभियान यासारखे अभियान राबवले आहेत आणि ते यशस्वीरित्या राबवतही आहेत. यापुढील अभियानाची आपण माहिती घेऊया. मी टेक्निकल टीमला विनंती करते की त्यांनी एव्ही प्ले करावी. पर्यावरणाविना व्यर्थ सर्व व्यर्थ सर्व व्यर्थ सर्व हो पर्यावरणना फक्त निसर्ग पर्यावरणाविना व्यर्थ सर्व पैसद्गुरूंचा सिद्धांत महान पैसद्गुरूंचा सिद्धांत महान पर्यावरण हाची नारायण नारायण नारायण. पर्यावरण हाच नारायण हा सद्गुरू श्री वामनराव पै यांचा सिद्धांत. निसर्गामध्ये जी सुंदर व्यवस्था आहे ती क्षणोक्षणी आपल्याला नारायणाचं म्हणजे परमेश्वराचं दर्शन घडवत असते. पर्यावरण आपण जपलं पाहिजे आणि जोपासलं पाहिजे. राज्य शासनाने केलेल्या आवाहनाला जीवन विद्या मिशनने प्रतिसाद देत अनेक उपक्रम आजवर राबवलेले आहेत. यासाठी दरवर्षी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण अभियानांतर्गत वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन केलं जात आहे. पावसाळ्याआधीच जीवन विद्या मिशन मार्फत संपूर्ण महाराष्ट्रभर वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनाचं कार्य केलं जातं. दुष्काळग्रस्त परिस्थितीत शेतकऱ्यांचं समुपदेशन करण्यासाठी जीवन विद्या मिशनने किसान जागृती अभियान राबवलेलं आहे. या अभियानाला उत्तम प्रतिसाद देत अनेक शेतकरी मित्रांनी या ज्ञानाचा आजवर लाभ घेतलेला आहे. जीवन विद्या मिशनने संपूर्ण महाराष्ट्रभर ग्राम समृद्धी अभियान राबवण्याचा निर्णय घेतला. या अंतर्गत जीवन विद्या मिशनने अनेक गावं दत्तक घेऊन त्यांना सर्वांगाने समृद्ध केलेलं आहे. पर्यावरण जनजागृतीचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आणि आदर्श गाव बनवण्यासाठी विशेष प्रयत्न केलेले आहेत. या अंतर्गत संपूर्ण गावात पर्यावरण स्नेही आणि स्वच्छ वातावरण निर्मिती करण्यास मार्गदर्शन केलं जात आहे. तसंच व्यसनमुक्त आणि अंधश्रद्धा मुक्त गाव होण्यास प्रयत्न केले जात आहेत. अनेक गावांमध्ये पाणी आणि घनकचरा व्यवस्थापनाचे प्रश्न जीवन विद्या मिशनने सोडवलेले आहेत. संस्कारयुक्त पिढी घडवण्यासाठी जीवन विद्या मिशन प्रयत्नशील आहे. बेटी बचाव बेटी पढाओ आणि स्त्री सन्मानवर मार्गदर्शन केलेलं आहे. मराठवाड्यातील धानोरा गावात जीवन विद्या मिशनच्या पुढाकाराने 50हून अधिक घरांसाठी शोष खड्डे बांधण्यात आले. तसंच गटारमुक्त गाव करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. जीवन विद्या मिशनच्या मार्गदर्शनातून गावकऱ्यांनी स्वतः शौचालय आणि शौचखड्डे तयार केले. आज हे गाव जीवन विद्या मिशनच्या मार्गदर्शनानंतर पूर्णपणे हगणदारी मुक्त झालेलं आहे. साताऱ्यातील हादगेघर, कोकणातील राजापूर, माणगाव, देवगड, पाचल इथे आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून प्रबोधने करण्यात आली. त्याचप्रमाणे मोफत चिकित्सा आणि मोतीबिंदू ऑपरेशन्स देखील करण्यात आली.
जीवन विद्या मिशनला या उपक्रमासाठी समाजातील नामांकित समूहाकडून सहकार्य मिळण्यास सुरुवात झालेली आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्र शासनाने देखील जीवन विद्या मिशनच्या या कार्याची दखल घेतलेली आहे. नुकतंच जीवन विद्या फाउंडेशन आणि महिंद्रा ऑटोमॅटिक कंपनीतर्फे पुण्यातील खेड तालुक्यात मलगेवाडी मांजरेवाडी येथे जलशुद्धीकरण प्रकल्प उभारण्यात आला. त्याचं लोकार्पण 30 मे 2021 रोजी करण्यात आले. शासनाच्या स्वच्छता मोहिमेतही जीवन विद्या मिशनचा मोठा सहभाग आहे. आतापर्यंत जीवन विद्या मिशनने झालेल्या प्रत्येक समाज प्रबोधनानंतर आपलं वेगळेपण जपलेलं आहे. कार्यक्रमासाठी घेतलेल्या प्रत्येक मैदानाची स्वच्छता सांभाळत मैदान सुस्थितीत म्हणजेच झिरो गार्बेज स्वरूपात संबंधित व्यक्तींना सुपूर्द केलेलं आहे. त्याचप्रमाणे जीवन विद्या मिशनने सामाजिक संस्थांच्या मदतीने प्लास्टिक मुक्त अभियान राबवलेलं आहे. जीवन विद्या मिशनचे माजी अध्यक्ष विख्यात नेत्रविशारद डॉक्टर दिलीप पटवर्धन यांच्या सहकार्याने आतापर्यंत हा उपक्रम प्राथमिक स्वरूपात सांगली येथे राबवला जातो. संपूर्ण महाराष्ट्रभर प्लास्टिक मुक्त अभियान राबवण्याचा जीवन विद्या मिशनचा मानस आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी जीवन विद्या मिशन मार्फत गणेशोत्सवानंतर जुहू वर्सोवा येथे स्वच्छता अभियान देखील राबवण्यात येतं. जीवन विद्या मिशनचं कर्जत येथे जीवन विद्या वैश्विक ज्ञानपीठ उभारण्यात आलेलं आहे. या ज्ञानपीठाच्या वास्तुरचनेसाठी आणि पर्यावरणाला अनुकूल अशा सुंदर लँडस्केपिंगसाठी दिल्ली आर्किटेक्चर फेस्टिवल 2006चं प्रथम पारितोषिक जीवन विद्या मिशनला मिळालेलं आहे. ज्ञानपीठाची संपूर्ण रचना ही पर्यावरणाला पूरक आणि पोषक अशी आहे. ज्ञानपीठातील जेवणाची व्यवस्था असणाऱ्या तृप्ती उपहारगृहाच्या मागे कंपोस्ट खताची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्ञानपीठातच सेंद्रिय खत तयार करून तिथल्या वृक्षांना हे खत वापरण्यात येतं. ज्ञानपीठात सौर ऊर्जा प्रकल्प देखील उभारण्यात आलेला आहे. तसंच सौर पंप, सोलर वॉटर हीटरचा देखील वापर ज्ञानपीठात आवर्जून केला जातो. या ज्ञानपीठाच्या आवारात शासनाचे पाणी अडवा पाणी जिरवा हे धोरण राबवण्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग करण्याचं लवकरच प्रस्तावित आहे. जीवन विद्या मिशनने कायमच कोणताही उपक्रम आधी स्वतः केला आणि मग इतरांना सांगितलेला आहे. घरात आपण सुका कचरा आणि ओला कचरा वेगळा करणं अत्यंत आवश्यक आहे. यासोबतच पाण्याचा आणि विजेचा दुरुपयोग कटाक्षाने टाळला पाहिजे. जिथे शक्य असेल तिथे सौर ऊर्जेचा वापर आपण करायला हवा. लवकरच शहरी भागामध्ये महापालिकेच्या शून्य कचरा मोहिमेत सहभागी होऊन ज्ञानप्रबोधनाच्या माध्यमातून नागरिकांमध्ये पर्यावरणाबाबत जनजागृती करण्याचा जीवन विद्या मिशनचा मानस आहे. जीवन विद्या मिशनच्या या उपक्रमातही आपण साऱ्यांनी एकत्र येऊया आणि श्री सद्गुरूंचा हा ज्ञानवसा पुढे चालूया. काही महत्त्वाच्या सूचना आहेत. जीवनविद्येच्या महान कार्यात प्रत्येकालाच आपल्याला सहभागी व्हावंसं वाटत असतं. तन, मन, धन या विविध अंकांनी आपण यात हातभार लावू शकतो. जीवनविद्या मिशनच्या डोनेशनची व्यवस्था यासाठीच करण्यात आलेली आहे. तुम्हाला जी इच्छुक रक्कम द्यायची असेल ती देणगी स्वरूपात तुम्ही देऊ शकता. डोनेशन स्टॉल्स लागलेले आहेत तर त्या ठिकाणी तुम्ही देणगी देऊ शकता. तुम्हाला त्याची रीतसर पावतीही मिळेल आणि इन्कम टॅक्सच्या सेक्शन 80Gच्या अंतर्गत कर सवलतही यामागे मिळेल. जर कॅशलेस ट्रान्झॅक्शन्स करायचे असतील तर त्यालाही जीवन विद्या मिशनने प्रोत्साहन दिलेलं आहे. आपण डोनेशन स्टॉल्सवर स्वाईप मशीनची व्यवस्था केलेली आहे. त्याचा वापर करूनही तुम्ही देणगी देऊ शकता. ₹2000 पर्यंत तुम्ही कॅश स्वरूपात देणगी देऊ शकता आणि त्याच्यावर देणगी देण्यासाठी डेबिट कार्ड, क्रेडिट कार्डचा वापरही तुम्ही करू शकता. तसंच जीवनविद्या मिशनने सुरू केलेल्या सद्गुरू आधार पोर्टलवरूनही देणगी देण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जर वन टाइम देणगी द्यायची नसेल तर दर महिन्याला ठराविक रक्कम देखील तुम्ही देणगी स्वरूपात जीवनविद्या मिशनला देऊ शकता. त्यासाठी ECS म्हणजे इलेक्ट्रॉनिक क्लिअरिंग सिस्टीम याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
तुम्हाला फक्त वर्षातून एकदाच ECS चा फॉर्म भरायचा आहे. त्या फॉर्मवर बँकेची सही आणि शिक्का घेऊन जीवन विद्या मिशनच्या कार्यालयात हा सबमिट करायचा आहे. त्यामुळे दर महिन्याला आपल्या बँक खात्यातून एक ठराविक रक्कम जीवन विद्या मिशनला मिळत राहील आणि वर्षाच्या शेवटी त्याची रितसर डोनेशन पावती देखील तुम्हाला मिळेल. या ईश्वरी कार्यात सहभागी होण्यासाठी ₹100 आणि त्याच्यावर तुमच्या इच्छेनुसार कितीही अशा स्वरूपात तुम्ही देणगी देऊ शकता. याची सविस्तर माहिती तुम्हाला ECSच्या स्टॉलवर मिळेल, त्याला तुम्ही नक्की भेट द्या. सद्गुरू श्री वामनराव पै हे वैचारिक क्रांतीचे पुरस्कर्ते आहेत. सद्गुरूंनी अतिशय मेहनतीने तब्बल 29 पुस्तकांची निर्मिती केलेली आहे. यामुळेच जीवनविद्येचे क्रांतिकारक विचार समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचत आहेत. ग्रंथदिंडीच्या माध्यमातून जीवनविद्येचे नामधारक सर्वांपर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे जीवनविद्येचे तत्वज्ञान जे धर्मातील आहे, वैश्विक आहे आणि शाश्वत आहे, जे गरिबांना वरदान आहे, श्रीमंतांना आधार आहे, अशी माहिती असणारे सर्व ग्रंथ अनेक ठिकठिकाणी ग्रंथ स्टॉल्सवर उपलब्ध आहेत. या स्टॉल्सला तुम्ही नक्की भेट द्या आणि नक्की ग्रंथ विकत घ्या. सध्याचे युग ऑनलाईन मार्केटिंगचं आहे. त्यामुळे जीवनविद्या मिशनने सद्गुरू श्री वामनराव पै यांची ग्रंथसंपदा जीवनविद्येच्या ऑनलाईन ग्रंथ पोर्टलवर सुद्धा उपलब्ध करून दिली आहे. सद्गुरूंचे सर्व ग्रंथ तुम्ही www.jivanvidyafoundation.org या साईटवरून आपण डाउनलोड करू शकता. यामध्ये ग्रंथांचे किंडल व्हर्जन देखील उपलब्ध आहे. यामुळे जीवनविद्येचे ग्रंथ मुंबई सकट देशभरात तसेच जगभरात सर्वत्र सहज विक्री करता घरबसल्या मिळण्याची सोय झालेली आहे. तुम्ही तुमचे आप्तेष्ट मित्रमंडळी इतर सर्वांना देखील हे सुचवू शकता. ग्रंथदिंडी करण्यासाठी हे सुद्धा माध्यम आता प्रत्येकाला उपलब्ध आहे. सद्गुरूंच्या जन्मशताब्दी वर्षादरम्यान सर्वांनी या पोर्टलचा जास्तीत जास्त उपयोग करून घेऊयात आणि इतरांना सुखी करून सद्गुरूंना अभिप्रेत असणारी गुरुदक्षिणा देऊयात. तसंच जीवनविद्या ज्ञानपीठात विश्व प्रार्थना मशीन आणि काउंटर्स देखील उपलब्ध आहेत. या 4 ओळींच्या विश्व प्रार्थनामध्ये संपूर्ण जीवनाला कलाटणी देण्याचं सामर्थ्य आहे. सद्गुरू हे कार्यरूपाने, ज्ञानरूपाने आपल्या समोर, व्यवस्था रूपाने आपल्या जवळ आणि जीवनविद्या विचार विश्व प्रार्थना रूपाने सतत आपल्यातच आहे. त्यामुळे विश्व प्रार्थना मशीन मधून आपण सतत विश्व प्रार्थना श्रवण करू शकता. इतर गायकांच्या आवाजात देखील विश्व प्रार्थना उपलब्ध आहे. तर नक्की आपण विश्व प्रार्थना स्टॉलला भेट द्यावी आणि हे मशीन आपण घेऊ शकता. यापुढील सूत्र मी श्री काळे साहेबांच्या हाती सुपूर्द करीत आहे. नमस्कार सर्वांना. विठ्ठल विठ्ठल. आपण पण एकदा बोलूया. विठ्ठल विठ्ठल. जन्मशताब्दी वर्ष आहे, जरा अजून जोरात आवाज यायला पाहिजे. धन्यवाद. आपल्या सर्वांना ठाऊकच आहे की येणारं आगामी वर्ष हे आपण मोठ्या प्रमाणात जन्मशताब्दी वर्ष म्हणून साजरं करणार आहोत. आणि हे येणारं जन्मशताब्दी वर्ष हे 100 वर्षामधून एकदा येतं आणि ते साजरं करायला आपल्याला सर्वांना मिळत आहे. याचं साक्षीदार होण्याचं आपल्याला भाग्य लाभतं. आपण सर्वजण पुण्यवान आहात की आपल्याला एका युगपुरुषाचं, ज्या सद्गुरूंनी अख्खा जन्म हे जग सुखी व्हावं, आपलं हिंदुस्थान हे राष्ट्र सर्वांगाने सर्वार्थाने सर्व राष्ट्रांच्या पुढे जावं, ज्यासाठी प्रयत्नपूर्वक आपला चंदनासारखा झिजवला, अशा सद्गुरूंची जन्मशताब्दी वर्ष आपल्याला साजरी करण्याचं भाग्य लाभत आहे. त्याबद्दल
आपल्या सर्वांचं खरंच खूप खूप कौतुक आहे. मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित राहिला आहात, त्याबद्दल देखील मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. असं म्हणतात, सद्गुरू सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. परंतु सद्गुरू कोणाच्या पाठीमागे असतात? सद्गुरू आपले कार्यसम्राट होते. सद्गुरूंनी प्रवचने केलीच, परंतु सद्गुरूंनी कार्य देखील खूप केलं. तर सद्गुरूंना कार्यकर्ता खूप आवडायचा. असेच कार्य करणारे जे काही नामधारक आहेत शाखांमधील, आणि जे सद्गुरूंना जे आवडायचं, सद्गुरू म्हणायचे की मला तू सुखी झालास की अर्धी गुरुदक्षिणा मिळाली, आणि तुम्ही इतरांना सुखी केलं की अर्धी गुरुदक्षिणा मला मिळेल. तर असेच आवडते काही नामधारक आहेत. अशा कर्तव्य तत्पर कार्य करणाऱ्या पुण्यवान नामधारकांना आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर मी आपले विश्वस्त त्या नामधारकांनी शाखेतला तयार राहावं इथे येण्यासाठी गुरुपूजना करता विश्वस्त राजू राणे, संतोष तोत्रे साहेब, स्वप्नील पराडकर आणि विनोद मालुसरे यांना विनंती करतो की या सर्व शाखेतील नामधारकांना त्यांनी इथे घेऊन यायचं एस्कॉर्ट करून. जोरदार टाळ्या वाजवून आपण दादांचं स्वागत करूया. ज्या शाखांचे नामधारक कार्यसम्राट त्यांची मी नावं घेतो. धनकवडी शाखा श्री अतुल चव्हाण, श्री कल्याणजी अडके. दोडामार्ग शाखा श्री गवस, सौ गवस. गोरेगाव शाखा श्री प्रकाश चव्हाण, श्री कृष्णा आगरे. जेजुरी शाखा श्रीवासव माळवतकर, श्रीवासव हिंगणे. महादेव स्वाती माळवलकर आणि हिंगणे. जगेश्वरी शाखा सौ प्रियांका प्रमोद नारकर, श्री नितीन सीताराम मोहिते, सौ नेहा नितीन मोहिते. कोथरूड शाखा नितीन महाडिक, उमाकांत क्षीरसागर. मलकापूर शाखा श्री विजय चौधरी, श्री सुनील बाराते. नालासोपारा शाखा श्री धर्मेंद्र पंडित, सौ तेजस्विनी पंडित, श्री दिलीप बांदिवडेकर, सौ स्वरदा बांदिवडेकर. नवी मुंबई शाखा श्री सौ गीता घोलप, श्री अशोक विश्वासराव. रत्नागिरी शाखा श्री अजय मेस्त्री, श्री गजानन मोघे. शिरूर शाखा श्री शमाकांत वरपे, सौ जयश्री वरपे.
श्री महेश रासने, सौ जयश्री रासने, विलेपार्ले शाखा, श्री सुदाम घोणे, सौ श्री प्रथमेश धुई, धाराशिव शाखा, श्री व सौ गोविंद शिंदे, श्री व सौ संजय पवार या नामधारकांनी या ठिकाणी गुरुपूजन करायचे. सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. गुरुपूजनास सुरुवात करावी. संगीत जिवंत टीमला विनंती आहे की त्यांनी गुरुपूजनास सुरुवात करावी. धन्यवाद. शाखांचे अध्यक्ष सचिव असतील, या शाखांपैकी कोणी इथे उपस्थित असतील तर त्यांनी सर्वांच्या फोटोला हार घालायचा आहे. वामन पै गुरुराज. संगीत जिवंत टीमला विनंती आहे की त्यांनी थोडंसं थांबावं. कोथरूड आणि धनकवडी शाखांचे अध्यक्ष इथे उपस्थित आहेत, त्यांनी सद्गुरूंच्या फोटोला हार घालावा. गुरुपूजनास सुरुवात करावी. धन्यवाद. वामन पै गुरुराज नमन तुझा. वामन पै गुरुराज. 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 माय
तूची सकल सुखदाई आय बाप सर्वस्व तुझी तू माय बाप सर्वस्व तुझी तुझी सकल सुखदा तुझी सकल
पूजा